अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। राजापुरात देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नारायण राणेंची प्रचार सभा झाली। यावेळी सावंतवाडीच्या दीपेश शिंदे यांनी युवा उद्योजक तथा भाजपचे युवा मोर्चा प्रदेश सरचिटणीस विशाल परब यांच्या सौजन्याने स्वतःचे शरीर भाजपमय करून रंगवून घेत सर्वांचे लक्ष वेधून घेतलं होतं। पाहूया। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।